मम्मीचा फोन आहे बघ. हॅलो, हां बोल, कशी आहेस? खूप दिवसांनी. झालं जेवण आता, तुझं झालं? हां बोल ना, काय आलं, काय फोन केला? काय आलं? हां काय आता एवढं लेट? गाडी करून यावी लागेल आम्हाला. काय झालं पण? घरी बोलवते. घरी आता? हां क्या बात है. चलो पैक करो. चालेल, पैकिंग करा. ठीक आहे, चलो. ठीक आहे. हां थांब येतो. हां तब्येत ठीक आहे ना आमच्या? तब्येत ठीक आहे ना? हां हां, अर्धा तास तरी लागेल आम्हाला आवरेपर्यंत. 1.5 तासात पोचू. हां चालेल, चल. हां बाय. घरी बोलवलंय. चला बदलापूरला नाईटला बदलापूरला अर्जंटला निघायचं मला. बदलापूरला बोलवते आहे घरी. सासूमा कॉलिंग. चला तुला सकाळी यायच्या आधी आत्ताच या. म्हणजे बरोबर काहीतरी काय फंक्शन आहे ते तुम्हाला आता सर्व समजेल लगेच. मला सांगितलं पण नाही काय. तर चला लवकर गडबड करा. गाडी आली. आंबे बिंबे घेतलेत बघा. अरे वा, पार्सल आंबे आणि केळी. आंबे खाली ठेव, केळी वरती ठेव, नाही तर सर्व पुचक व्हायचं. आणि माझे कपडे घेतले सर्व? हां घेतले. कुठे आहेत माझे? ठीक आहे, बॅग खाली आहे. ओके, तर ही बॅग इकडे आणि त्यासोबतच ही बॅग पण घ्यायची आहे. तर एवढे सर्व बॅग्स आम्ही रेडी केलेले आहेत. आणि आता वाजले बघा किती, रात्रीचे 10:20 वाजलेले आहेत. आणि आम्ही आता कॅब बुक करूया आपण. चला, आपली कॅब बुक झालेली आहे. आणि मी तुम्हाला इकडे डिस्टन्स आणि प्राईस दोन्ही सांगतो, म्हणजे तुम्हाला एक अंदाजा येईल की किती रुपयाला किती किलोमीटर पडतं. तर विक्रोली टू बदलापूर हे 44 किलोमीटर्स आहे. आणि रात्रीचे वाजले 10:30. आणि आम्ही उबेर बुक केली आहे ना, आम्हाला 746 म्हणजे 750 रुपये पकडा. 750 रुपये आम्हाला आता कॉस्ट दाखवते. तर तुम्ही डिवाइड बाय किलोमीटर करा. पर किलोमीटर तुम्हाला आताचा रेट समजेल. आणि हा मिनिमम रेट आहे. आणि हे जेव्हा आपण समजा पी कारमध्ये सर्च करू तर 900 आणि 1000 रुपीज पण दाखवतात. संध्याकाळी. हां, ते पण आम्ही मिनीचे सांगतोय, म्हणजे जे वॅगनर टाईप असतात ना, छोटी गाडी ते. त्यानंतर सेडन असते, सेडनचे महाग असतात. त्यानंतर XUV ते त्याच्यापेक्षा महाग असतात. आमची आता मारुती सुझुकी वॅगनर. हां वॅगनर आहे. चला बॅग घेतली, रेडी आहे तुम्ही? या. आरामात उतरा. आणि छत्र घेतले मम्मी? मम्मीचा पोट मोठा दिसतोय कारण मम्मीने काय घातलंय मम्मी पोटाला? कमरेचा पट्टा लावलाय. कमरेचा पट्टा लावलेला आहे. ओला बुक झाली, उबेर केलेली ना आपण बुक, ती कॅन्सल झाली. एवढा जवळ आलेला आणि त्यांनीच कॅन्सल केली समोर. का कॅन्सल केली काय माहिती. मग आता नवीन बुक झाली आहे. ती जी प्राईस सांगितली ते प्राईस वाढली आहे. 830 रुपये लागले आता आपल्याला सेम याला, म्हणजे 80 रुपये वाढले. पण येऊ दे तरी आहे ना. पण असं इतकं जवळ येऊन ते कॅन्सल करणं चुकीचं आहे ना. खूप कॅन्सलेशन करतात आहे ना. कुठे जायचं आहे मग माहिती पडलं ना, मग कॅन्सल करतात. मला माझ्या हिशोबाने ना कंपनीनेच ना त्यांना सांगितलं पाहिजे की कुठे जायचं आहे, ते पहिलंच लिहून आलं पाहिजे ना. नाही ते जाऊ दे, पण इतका जवळ आला, चल लांब आहे आणि कॅन्सल केली तर ठीक आहे, मान्य आहे. पण एवढ्या घराच्या इथे जवळ आलं आणि कॅन्सल केली. माणूस बाहेर येतो सामान विमान घेऊन, असं होतं. आम्हाला तर लेट झाला. ते किती वाजले माहिती आहे? 10:40 झाले. आम्ही कधी पोचणार बदलापूरला बोला, कधी भेटणार, कधी झोपणार. आज काजलला पुढे बसवलंय रस्ता दाखवायला. बसली आहे ना बरोबर. किती दिवसांनी दर्शन झाले आहेत. होमस्टे चालू झाल्यापासून तर मी तर आलोच नव्हतो ना यारामध्ये. खूप महिन्यानी आलो आता. किती वाजले यायला बघ. आता माझ्या हातात बॅग आहेत. किती वाजले हे? 12:30 वाजले ना. 12:15 झाले. आता डायरेक्ट झोपायचं. जेवून आलो ना आपण इकडे. जेवलीच मी तू घरी? हां घरी जेवलो आपण. तर आल्या आल्या आम्ही लगेच झोपून गेलो. आणि इथे आता सकाळची वेळ झालेली आहे. इथे आपले सकाळचे 7 वाजले होते. तुम्ही बघू शकता आपली मम्मी पण झोपलेली आहे आणि आपली आई पण झोपलेली आहे.
आणि मी इकडून तिकडून लोळतो आहे. आणि तिकडे बाजूला जेव्हा बघितलं तेव्हा बघितलं की काजलच नाही. तर मी आपला मोबाईल घेतला आणि तिकडे आपला टाईम बघितला. तर बघितलं तर तिकडे सकाळचे 7:15 वाजले होते. तर मी बोललो 7:15 वाजले तर चला आपण पण उठूया, जर पाणी बिणी पिऊया गरम करून आणि थोडीशी आपली वॉकिंग पण करूया, कारण ही माझी मॉर्निंगची रुटीन असते. तर उठलो आणि आपण आपल्या पहिलं किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये जातो तर काय बघतो, आपली मॅडम इकडे काय करते, इकडे हे बाल्डी घासते सकाळ सकाळी. नाही बाल्डी नाही घासते, तिचं पाणी यायचा वेळ झाला होता ना, तर ती पाणी भरत होते इकडे. आणि जर तुम्ही बाहेर बघितलं तर किती सुंदर वाटतं बघा. पावसामुळे सर्व हिरवगार वातावरण एकदम झालेलं, एकदम छान वाटतं, एकदम मस्त. आणि काजलला मी विचारलं तर कितीला उठली होती, ती बोलली मी अर्धा तास अगोदर उठली आहे. म्हणजे आता बघा 7:30, म्हणजे ती 6:30पर्यंत ती उठली होती, 1 तास अगोदर ती उठली होती. तर चला आपण जरा फ्रेश होऊन घेऊया. उठल्या तर मी गरम पाणी पितो, पण इकडे गरम पाणी होत होतं तेव्हापर्यंत बोलूया टाईम वेस्ट कशाला करूया, कारण मला वॉकला पण जायचं होतं. पटकन आपण दात ब्रश करून घेऊया आणि टंग क्लीन करून घेऊया. हे 2 गोष्टी करणं आपल्या ब्रीथिंगसाठी खूप गरजेचे असतं. चला इकडे आपलं गरम पाणीसुद्धा झालेलं आहे आणि मी उठल्या कमीत कमी 2 ते 3 ग्लास गरम पाणी पितो, ते पण आरामात सिप करून बसून आपलं पियायचं. आणि बाहेरचं वातावरण बघूनच मला वाटलं की आपल्याला आता बाहेर वॉकिंग करायला जायचं आहे. पण काजलला बोललो मी पाणी पितो आहे आणि वॉकिंग करायला जातो आहे. बाकी इकडे काजलचं डेली रुटीनचं काम सुरूच असतं. तिचं सर्वात आवडतं काम आहे की हँडवॉश बॉटलमध्ये भरणं, कारण तिला हँडवॉश खूप लागतो, सारखी ती हातच धुवत असते. तर चला तिचं काम सुरू राहू दे. आणि इकडे वॉकिंग करायच्या अगोदर गरम पाणी आंघोळीचंसुद्धा झालं होतं. आणि एक गोष्ट इकडची मला युनिक वाटली की काजलने जे पकडायला घेतलं ते पेपरने घेतलं आहे बघा, पेपरने पकडलं आहे आणि पाणी एकदम गरम झालेलं आहे. आता आपण पटकन फ्रेश होऊन घेऊया सर्व व्यवस्थित, म्हणजे आपल्याला बाहेरचं मॉर्निंग बदलापूर बघता येईल आपल्याला सर्वांना. तर इकडे मी मस्तपैकी फ्रेश झालो आहे एकदम टकाटक. आणि त्यासोबतच आता मी तुम्हाला बाहेर बदलापूरला फिरायला नेणार आहे मॉर्निंगला. इथे आता वाजले सकाळचे 8 वाजायला आले असतील. चला आपण एक राऊंड मारून येऊया, सकाळचं बघूया बाहेर कसं वाटतं ते. जेव्हा मी बाहेर आलो तेव्हा बघितलं की रात्रभर पाऊस पडल्यामुळे पूर्ण पाणी झालं होतं, पण स्लिपरी काहीच नव्हतं, एकदम व्यवस्थित होतं. तरी मी आपली छत्री घेऊन गेलो. आणि सर्वात एक गोष्ट मला सांगायची राहिली की आम्ही तिघांनी आपले ब्रश विसरलो होतो, म्हणून मी आता बॅगमध्ये 1 लिटर दूध आणि 2 ब्रश, एक ब्रश घरी असल्यामुळे मी नवीन ब्रशनी ब्रश केलं, मम्मी आणि काजलसाठी ब्रश नव्हतं म्हणून मी नवीन ब्रश आणायला गेलो होतो. आणि गाडी पण बघा एकदम चकाचक वाटतं त्या पावसामुळे, एकदम फ्रेश. चला घरी जाऊया, दूध आणि ब्रश काजलला देऊया आणि मग परत मी जरा खाली येतो, कारण मला परत वॉकिंग करायला जायचं आहे. ब्रश आणि दूध घेऊन आलो. आणि ते वॉकिंग स्टेप्स इकडे दुकानापर्यंत जायपर्यंत माझे वॉकिंग स्टेप्स किती बघा, किती वॉकिंग स्टेप्स आहेत माझे. 8:30 वाजल्यात आणि 577 वॉकिंग स्टेप्स आहेत. चला आता माझी जी मॉर्निंग वॉक राहिलेली आहे ती आपण कंप्लीट करून घेऊया आणि थोडं बदलापूर पण मग सकाळी आपण बघूया. बदलापूर बघायलाच निघालो आहे, तर चालता कधी कुठे पोचलो तेच मला समजलं नाही. नंतर मला समजलं की चालता तर मी एकदम रेल्वे स्टेशनच्या एकदम जवळ आलो आणि पुढे गेलो तर पूर्ण रेल्वे स्टेशन जवळ झालं तर मी त्यापर्यंत माझी 2,500 वॉकिंग स्टेप झाली होती. आणि वॉकिंग झाल्यानंतर मला प्यायला वाटलं नारळ पाणी. आणि त्यासोबतच मी बोललो इकडे मला 2 पार्सल अजून द्या, कारण 2 आपल्या घरी 3 मेंबर आहेत, ते दोघांमध्ये 3 आपले पितील, म्हणून मी नारळ पाणी फ्रेश त्यांच्यासाठी पण पार्सल घ्यायला लावलं. आणि वातावरण तुम्ही बघू शकता पावसासारखं परत वाटतं आहे, बघूनच वाटतं की पाऊस पडणार आहे. चला तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर मला खायला या आता. आणि इकडे बघू शकता पार्सल मी आणलेलं आहे, किती युनिक प्रकारे त्यांनी मला बांधून दिले सर्व. चला तर सर्वजण उठलेले आहेत, मी पण उठलेली आहे. आज नाश्त्याला काय आपल्याकडे सकाळ सकाळी खिचडी, साबुदाणा खिचडी. साबुदाणी खिचडी आहे आणि इकडे फ्रूट्स पण आहेत. हे काय खाणार आहे?
जांभळं जांभूळ खाणार आहेस? जांभूळ खाणार आहेस? नंतर पप्पू जेवतो आहे. इकडे बघा जेवायला काय बनवलंय. तुमच्या पण घरी कधी आलो तर असं हे तळलेला बटाटा आम्हाला नक्कीच बनवून द्या. हा. काय नसलं तरी चालतं. तळलेला बटाटा, भेंडीची भाजी, वरण भात वरण भात एकदम मस्त.